असं दुःख खरंच कुणाच्या वाट्याला नाही यावं. काही लग्नाची तारीख फिक्स नाही केली. हॅपी बर्थडे आहे का कोणाचा? पप्पाचा आहे. हॅलो गाईज, वेलकम टू माय चॅनल. कसे आहेत तुम्ही सगळे? आय होप सगळे ठीक असाल. आम्ही पण ठीक आहे. आणि पिओ दीदी बघा कसा बॉल खेळते. पिओ हाय कर, इकडे या. मन इक या पिओ कडे या. फ्लँकीज दे सगळ्यांना. फ्लँकीज दे, एक फ्लँकीज दे ना. फ्लँकीज द्या. ओह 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 ओह, किती बॉल आहेत तुझ्याकडं? एक दोन. वा, कोणी आणला बॉल तुला? पप्पा. पप्पांनी आणला. बापरे, छे खायचा नसतो बॉल. छे छे पिऊ. ची टंग कुठे आहे? टंग टंग आहे का तुला? फिंगर दाखव बघ तुझे फिंगर. अयो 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 अयो, किती फिंगर्स आहे पिऊला? मोज बरं तुझे फिंगर्स. फिंगर्स मोज बरं. ओ नम नम करायचं का? हा, काय खायचं? जॅम नुसते जॅम्सच खाय तू. तर आता पिऊचे पप्पा गेले ड्युटीला आणि आम्ही दोघीच घरी. पप्पा गेले ड्युटीला. वा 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 वा, धंदर तर धंदर. पप्पा ड्युटीला गेले. धंदर तर धंदर तर धंदर तर पप्पा. धंदर तर धंदर तर पप्पा. पप्पा पिऊ आई म्हण. पप्पा नाही आई म्हण. आई पप्पा. पप्पा पप्पा. दंदर ततर दंदर ततर दंग चिक नंग चिक दंग चिक नंग चिक दंग डंग तकडंग दंग डंग तकडंग दंग डंग तकडंग दंग डंग तकडंग. पप्पा पप्पा. माऊला फोन करायचा का? माऊ सोबत बोलायचं. अरे अरे अरे, तो पंग्याला ग. तर काल होता संडे आणि पिऊच्या पप्पांना सुट्टी होती आणि पिऊच्या मामाला पण सुट्टी होती. मग पिऊचा मामा आला होता परवा. आणि जेव्हा पिऊचे मामा पप्पा येतात तेव्हा पिऊला पिऊ खूप खुश असते. सगळे तिला अटेन्शन देतात, सगळे तिच्यासोबत खेळतात. आणि दोघं पण गेलेत आज. पिऊ दिदी जशी खेळते एकटीच, तिला आता सवय झाली एकटं खेळायची. आणि मी पण आता तिला खाली घेऊन जाते. थोडा वेळ खेळते खाली पण. झोका वगैरे. दोन दोन बॉल घेतले का मोठे मोठे? चलो आता आम्ही येतो खालून जाऊन. किती बॉल आहे पिऊ तुझ्याकडं? एक दोन. एक दोन तीन. ये पकड ना त्याला. ए फेका फेका फेका. तिकडे फेकायचं फरशीवर. छोटा बॉल कुठे आहे? छोटा छोटा बॉल कुठे? हो कुठे कुठे गेला छोटा बॉल? तू हे छोटा बॉल. हे ओ मम्मा फेकू याला. फेका फेका छोटा बॉल. नो नाही फेकायचा का बर? नो याला याला घेऊ मी. हा बाळा तर छोटा, मम्माचा मोठा. अरे अरे पकड पकड ना. अरे अरे पकड पकड, आता त्याच्या खाली जाईन. पकड पटकन पटकन. अरे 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 अरे, गेला का? आला आला आला, पकड आता. आला आला आला, ते आला. पकड जाय अण्णा. अगं अण्णा अण्णा, त्याच्या खाली जाईन. आण पटकन. पकडला का? व्हेरी गुड. कुठं गेला होता? त्याच्या खाली गेला होता. आता फेक परत बॉल. फेक कुठं गेला होता बॉल? त्याच्या खाली. फेक आता. फेक मी पकडीन. फेक ना मम्मा पकडन. नम नम केलं का तू? पिऊ पप्पा कुठं गेले? मामा मामा कुठं गेला? बुंग गेले दोघं पण. पिऊला सोडून गेले. तुला मामा मामाने काय आणलं होतं तुला?
कॅडबरी मन पिऊ, कॅडबरी मन ग पिऊ, डुबू काय करते, बॉल खेळते, इकडे चल इके, अयो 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 अयो, कुठे गेला बॉल, बॉल गे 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 गे, घेतला का, हां फेका, आता नाही फेकायचा बॉल, आईस्क्रीम खाते, केक खाते, हॅपी बर्थडे आहे का कोणाचा, पप्पाचा आहे, पप्पाच्या हॅपी बर्थडेचा केक खाते, तुला कोणी आणला केक, पप्पाने आणला, छान आहे का केक, कसा आहे केक, छान आहे, हात कर ना, कसा आहे केक, हाताने सांग केक कसा आहे, मामाकडे बघून सांग कसा आहे केक, छान आहे, केक झाला का खाऊन, बघा कशी खेळती आहे, केक खाल्लाय आणि त्याच वाटीमध्ये बॉल टाकते तिचे, बसत नाही त्याच्या चमच्यात, बसत नाही बॉल, मी पकडते, तू ठेवा ठेवा, आता ये तिकडे दोन दोन बसते का, एकच बसतो बाबू, ये व्हेरी गुड, दाखव, मी ठेवते मी ठेवते, थांब देख, ये व्हेरी गुड व्हेरी गुड, मी ठेवते दाखव, मामाकडे दे, येईन का ठेवतो, व्हेरी गुड, ये अरे पडला, अरे अरे बसतो का, मी ठेवू का, नो, व्हेरी गुड, वा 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 वा, खू हमसे करता है प्यार प्रभु, तर आत्ताच पिऊ दीदीला आता झोपी लावले मी, आणि कपडे धुवायचे बाकी आहेत, जरा थकल्यासारखं झालं आहे मला, संडेच्या दिवशी जास्त काम असतं, पिऊचे पप्पा घरी असतात तर दिवसभर काम जातं, आणि रोज कसं ते सकाळी जातात, मग सकाळी सगळं आवरून होतं, फक्त धुणं वगैरे राहतं, मग ती झोपल्यावर आता करेल धुणं, तर आता भाऊच्या साखरपुड्याचे फोटो आलेत आणि लग्न भाऊचं कदाचित उन्हाळ्यामध्ये असेल, अजून काही लग्नाची तारीख फिक्स नाही केली, बट उन्हाळ्यापर्यंत मग सगळ्यांना सुट्ट्या पण असतात आणि सगळे फ्री पण असतात, आता तसं पण फ्यूचर पप्पांना काही उन्हाळ्यात पण एवढ्या काही सुट्ट्या नसतात, आणि असं लहान मुलांना वगैरे, आणि उन्हाळ्यात जरा दिवस पण मोठा असतो, थंडी वगैरे कमी असते, त्याच्यामुळे उन्हाळ्यातच आता लग्न असेल, आमच्या बाबांची पण काही तब्येत ठीक नाही आहे एवढी, माझ्या आजोबांना पॅरालिसिस झालेलं आहे, वडिलांच्या वडिलांना, आणि परत त्यांना अजून पण एक जखम झाली, असं चालता वगैरे काही येत नाही त्यांना, घसरत घसरतच पुढं पुढं चालतात, तर खाली असं जखम झाल्यासारखं झाले, टाके टाकून आणलेत पप्पांनी, पप्पांना तर खूप त्रास होतो, पण काय करणार आता, करावंच लागतं त्यांना,
आजीला पण काही होत नाही, आजी पण म्हातारी झाली आहे आता. माझे पप्पा ड्युटी वगैरे करून मग त्यांचं सगळं करतात. असा मुलगा मिळायला खरंच भाग्य लागतं. आणि कुणाच्या म्हणजे बोलणारे सगळे बोलतात की कर म्हणजे करू आपण, पण जेव्हा जे करतं त्यालाच माहिती असतं की त्रास आहे अशा व्यक्तीचं करणं. म्हणजे ज्याला उठता बसता येत नाही, बोलतासुद्धा येत नाही त्यांना, असं दुःख खरंच कुणाच्या वाट्याला नाही यावं. आणि माझ्या वडिलांना पण खूप त्रास होतो त्यांचं सगळं करण्यासाठी. एकटेच त्यांना उचलून आंघोळ वगैरे घालतात, फिरवतात कामावरून आल्यानंतर, म्हणजे ड्युटी करायची आणि तिथून आल्यानंतर बाबांचं पूर्ण रात्रभर त्यांना ते टाक्यांना त्यांनी हात नाही लावू म्हणून त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागतं. खरंच माझे वडील खूप म्हणजे एका मुलीपेक्षा जास्त त्यांची काळजी घेतात. आणि देव त्यांना त्यांचं बरोबर त्यांच्या पुण्याचं त्यांना फळ देईल. आपण काय फक्त बघतो आणि बोलतो, आम्ही तर काय 2 दिवस जातो काय करणार 2 दिवसात. आणि माझे पप्पा कोणाकडून अशी अपेक्षा पण नाही करत का यांनी करावं त्यांनी करावं, स्वतःच सगळं करतात. आजीला पण जास्त काही करू देत नाही, कपडे धुतात त्यांचे. आणि मम्मी तसं खायचं वगैरे सगळं देते, पण मग मम्मीच्या हाताने नाही खाती, आजी किंवा पप्पांच्याच हाताने खात. आता काही त्यांचं वय पण भरपूर आहे, त्याच्यामुळे आता अजून म्हणजे मेंदू पण त्यांचा एवढा काही काम नाही करत. 82 वर्ष वय आहे त्यांचं. जे नशिबाला आलं ते काय आता भोगावंच लागतं. चला आता मी धुणं वगैरे धुते, बोलू नंतर मग. आता पिऊ दिदीची आंघोळ झाली आहे आमच्या, आणि पिऊ दिदीने एक टोमॅटो खाल्लंय. काय तुला दाखवू? बॅक कॅमेरा होता तर म्हणे फ्रंट कॅमेरा करून दाखव. मला कशावर बसली आहे बाळ? बाळ कशावर बसलं? काय ते काय काय ते सांग ना. बॉल आंघोळ केली का? कोणी घातली तुला आंघोळ? पप्पानी. सगळे पप्पाच करतात का? मम्मा काही नाही करीत का? छान. पिऊची आंघोळ वगैरे झाली आहे आणि आता पिऊ झोपणार आहे ना ग? जुजू करणार आहे ना बाळ? मग पिऊला कुठं जायचंय जुजू झाल्यावर? पप्पा येणार आहे ना पिऊला भूंग घेऊन जायला, हा मम बघायला. तर आजचा व्हिडिओ मी आता इथंच एंड करते. आणि प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय बाय कर. बाय. फ्लाइंग किस दे सगळ्यांना. असू दे ना, दे फ्लाइंग किस दे ना हॅन्डने. हॅन्डने दे ना फ्लाइंग. अरे अरे अरे. बाय कर. बाय.